तिलक नगर बाल विद्या मंदिर डोंबिवली ईस्ट, स्टैंडर्ड फोर्थ, सब्जेक्ट इंग्लिश बाल भारती, लेसन नंबर 2, एस ऑफ फेबल्स। हेलो स्टूडेंट्स, एस्टरडे वी डिस्कस्ड अबाउट फेबल्स, टुडे वी विल डिस्कस वन ऑफ द वेल नोन फेबल्स, द स्टैग एट द पूल। One day, a beautiful stag came to a pool of clear water. एके दिवशी एक सुंदर हरिण एका स्वच्छ तळ्याजवळ आले. As he bent down to drink, he saw his own reflection in water. ते पाणी पिण्यासाठी खाली वाकले तेव्हा त्याला पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब दिसले. He was delighted with what he saw. प्रतिबिंब पाहून ते हरिण खूप आनंदित झाले. इन्स्टेड ऑफ ड्रिंकिंग वॉटर ही केप लुकिंग ॲट हिज ओन रिफ्लेक्शन. पाणी पिण्याऐवजी ते स्वतःचेच प्रतिबिंब पाहत बसले. देन ही मूव्ह नियरर अँड सॉ हिज लेग्स रिफ्लेक्शन इन द पूल. नंतर त्याचे लक्ष त्याच्या पायांच्या प्रतिबिंबाकडे गेले. ही वॉज क्वाइट डिसगस्टेड. पाय बघून तो जरा उदास झाला. लुक ॲट माय लेग्स, ओ दे आर सो अग्ली, ऑल स्पिंडली विथ स्मॉल फीट. माझे पाय किती कुरूप आहेत, तो म्हणाला. हाऊ आय विश दॅट नेचर हॅड गिव्हन माय लेग्स वर्दी ऑफ माय स्टेटली अँटलर्स. निसर्गाने या सुंदर शिंगांसोबत मला सुंदर पाय का नाही दिले. As he was brooding in this way, the stag heard an arrow going swish across the pool. हरिण या विचारात मग्न असतानाच तळ्याच्या बाजूने एक बाण गेल्याचा आवाज त्याने ऐकला. At the same time, he picked up the scent of hunter. त्याच वेळी त्याला शिकाऱ्याचा वास आला. With a quick turn, he bounded away. ताबडतोब हरिण पळत सुटला. हिज लेग्स कॅरीड हिम स्विफ्टली इन टू द फॉरेस्ट. त्याच्या पायांमुळे तो चपळतेने म्हणजे जलद गतीने जंगलात पोहोचला. द हंटर वेअर हॉट ऑन हिज ट्रेल बट दे वेअर नो मॅच फॉर हिज स्पीड. सून द स्टॅग लेफ्ट द हंटर फॉर बिहाइंड. शिकाऱ्याने हरणाचा पाठलाग केला पण तो त्याचा पाठलाग करू शकला नाही. हरिण वेगाने जंगलात पळून गेले. सेफ अँड आउट ऑफ द हंटर्स रीच, द स्टॅग स्लोड डाऊन. शिकाऱ्याच्या तावडीतून सुटून सुरक्षित ठिकाणी आले असे वाटल्यानंतर हरिण जरा हळूहळू चालू लागले. सडनली विदाउट रिअलायझिंग इट ही वॉक इन टू द थिकेट. हळू चालत असताना नकळतच ते एका गर्द झाडीत गेले. देअर वेअर ट्रीज विथ स्ट्रॉंग ब्रँचेस ग्रोईंग क्लोज टुगेदर. तिथे खूप गर्द झाडी होती आणि भरपूर फांद्या वाढलेल्या होत्या. अँड आज द सेम अँटलर्स ऑफ विच ही वॉज सो प्राऊड गॉट कॉट इन द थिक ग्रोथ. ज्या शिंगांचा त्याला खूप अभिमान होता तेच शिंग त्या गर्द झाडीत अडकले. द स्टॅग ट्राईड टू शेक हिमसेल्फ फ्री बट द मोर ही स्ट्रगल्ड द मोअर एंटँगल्स हिज अँटलर्स गॉट इन द ब्रँचेस. हरिण स्वतःला सोडवण्याचा खूप प्रयत्न करत होते पण ते जितकं प्रयत्न करत होते तितके तितके ते जास्त अडकत गेले. वन्स अगेन द स्टॅग कुड हिअर द हंटर्स ड्रॉइंग क्लोज अँड ग्रू अफ्रेड. त्याला परत शिकारी जवळ आल्याचा आवाज आला. ते खूप घाबरले. ॲट लास्ट विथ ग्रेट डिफिकल्टी He managed to free his antlers and bounded away. शेवटी त्याने खूप प्रयत्न केले आणि मग त्याचे शिंग कसे तरी सुटले आणि तो जंगलात जोरात धावला. I realize now that my ugly feet saved my life. हरिण स्वतःशीच म्हणाले की आता माझ्या लक्षात आले की या कुरूप्यांनीच माझा जीव वाचवला. I was so proud of these handsome antlers. But they would have been the cause of my death. मला या सुंदर शिंगांचा फार अभिमान होता पण तेच माझ्या मृत्यूचे कारण झाले असते.
Very often, we dislike the very things that are most useful to us. आपल्याला बऱ्याच गोष्टी आवडत नाहीत ज्या आपल्याला खूप उपयोगी असतात. मुलांनो, हा धडा तुम्ही काळजीपूर्वक वाचा. मीनिंग्स: स्टॅग, अ मेल डियर. रिफ्लेक्शन: द इमेज ऑफ समथिंग इन अ मिरर ऑर वॉटर. एंटलर्स: हॉर्न्स दॅट ग्रो ऑन द हेड ऑफ अ मेल डियर. स्पिंडली: very long and thin. Thicket: a large group of trees, bushes, etc. growing close together. Now, student, you read this lesson carefully. Thank you.